कोकण म्हटलं की आपोआप डोळ्यांसमोर येते ते म्हणजे मनमोहन टाकणारी निसर्गाची सुंदरता. आणि अशातच नाशिकचे कोकण म्हणून ओळखले जाणारे आमचे सुरगाणा. अशा आमच्या कोकणात खळखळून वाहणारे भूतासारखे धबधबे, चिराई घाटासारखे निसर्गरम्य घाट, मनाला स्पर्श करून टाकणारे केमसारखे पर्वत, करवंद, आळवा, तोरणा, आंबे अशा विविध रानमेव्यांनी नटलेलं आमचं कोकण खूप सुंदर आहे. तर मित्रांनो, माझं नाव जेन्नू आहे आणि मी अशाच निसर्गरम्य वातावरणात वसलेल्या एका छोट्याशा गावात राहतो. आमच्या छोट्याशा कोकणात बेवताज धबधबा खूप प्रसिद्ध आहे. या धबधब्याजवळ माझे गाव आहे. मित्रांनो, हा माझा पहिला व्हिडिओ आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल किंवा निसर्गरम्य व्हिडिओ बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.